रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। त्या ग्रामपंचायत निवडणुकीचा धुराळा अवघ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात उडालेला आपल्याला पाहायला मिळतोय। आपण सध्या आहोत पावशी मिटक्याची वाडी या ठिकाणी। आपल्यासोबत भाजप प्रणित पावशी गाव समृद्ध विकास पॅनलचे लोक आहेत। या ठिकाणी प्रचारामध्ये जोरदार आघाडी घेतल्याचं चित्र या पॅनलला आपल्याला पाहायला मिळतंय। आपल्यासोबत माजी सभापती आहेत राजन जाधव। काय सांगाल, नेमका कसा प्रतिसाद लोकांकडून मिळतोय? नमस्कार। आज या मिटक्याची वाडीमध्ये आम्ही भाजप प्रणित सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपण उतरलेलो आहोत। राणे साहेबांनी गेली कित्येक वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे। त्याच्यात आपल्या खासदार निलेश राणे साहेबांनी पण इथे काम केलेलं आहे। तसेच माजी सरपंच पप्या तवटे यांनी 10 वर्ष या गावावर अभिराज्य केलं आहे। 5 वर्ष मी कुडाळ तालुक्याचे नेतृत्व केलं आहे। खरं तर मला आनंद वाटतं की या गावातील सर्व मिटक्याची वाडी असतील ते पावशी गावातील लोक असतील त्यांनी खरं आम्हाला चांगला प्रतिसाद देऊन आम्हाला या चांगल्या तालुक्याचे नेतृत्व करण्याची संधी दिली। खरं तर आम्ही गेली 5 वर्ष या प्रभागामध्ये किंवा या गावामध्ये चांगली विकास कामं आणण्याचा प्रयत्न केला। मग अनेक माध्यमांनी जिल्हा परिषद असून पंचायत समितीच्या माध्यमातून लोकमतच्या माध्यमातून चांगली कामं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे। आणि खरं तरी आता बघतात या गावातील सर्व आपल्या मिटक्याच्या प्रॉपर मिटक्याच्या वाडीतील लोक सगळे ग्रामस्थ आहेत आणि चांगला प्रतिसाद आहे। आम्हाला खात्री आहे की आमचे तीनही उमेदवारांनी आणि आपल्या पावशी गावातील सर्व 11चे 11 प्लस सरपंच पद आमच्याकडे आम्ही खेचून आणणार आहोत। धन्यवाद आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल। तर या ठिकाणी श्रीपद तवटे माजी सरपंच देखील आहेत। काय सांगाल तुमच्या अनुभवाचा? तुम्ही देखील अनुभवी आहात, सर देखील अनुभव आहेत। दोघांच्याही अनुभवाचा नेमका कसा फायदा पुढे गावच्या विकासासाठी होणार? नमस्कार। सर्वप्रथम आधी या ठिकाणी मी सांगतो की गेली 5 वर्ष या ठिकाणी ग्रामपंचायत शिवसेनेकडे होती। गेल्या 5 वर्षात शिवसेना पूर्ण आपल्या काम करण्यात असफल झालेली आहे। लोकांपर्यंत कुठचाही विकास निधी असेल किंवा वैयक्तिक योजना असतील हे लोकांपर्यंत या ठिकाणी पोहोचू शकले नाहीत। खरं तर हा मिटक्याच्या वाडीचा परिसर आहे आणि मिटक्याच्या वाडीच्या परिसराचा विचार करता हा थोडासा भाग आतमध्ये येतो, म्हणजे शहराच्या भागापासून थोडा लांब आहे आणि या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचणं म्हणा गेल्या 5 वर्षात ज्यावेळी निवडून गेलेत या मिटक्याच्या वाडीने गेल्या 5 वर्षात सत्ता त्यांच्या ताब्यात दिलेली होती। सत्ता ताब्यात देण्यात मोठा वाटा हा मिटक्याच्या वाडी भागाचा होता। परंतु गेल्या 5 वर्षात मिटक्याच्या वाडीतील लोकांकडे जेव्हा निवडून गेले त्यानंतर त्यांनी पूर्णतः पाठ फिरवलेली आहे आणि त्याचमुळे आज या ठिकाणी मिटक्याच्या वाडीतील लोकांनी पूर्ण आमचे समर्थ पॅनल जे आहे भाजपा प्रणित जे समर्थ पॅनल आहे त्या समर्थ पॅनलला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे। आणि हा पाठिंबा तुम्ही मगाचपासून बघत असाल की किती लोक या ठिकाणी स्वतः म्हणून इकडे पाठिंबा देत आहेत। याच्यावर आम्हाला एवढं पूर्ण माहिती आहे की ह्या पूर्ण पावशी गावामध्ये आमचा सरपंच अगदी बहुमताने निवडून येणार आहे आणि जो बहुमताने निवडून येणार आहे त्या बहुमतामध्ये सर्वाधिक मतदान हे पावशी मिटक्याच्या वाडीतील ग्रामस्थ आम्हाला सरपंच बदलणार देणार, याच्यात मला 100% खात्री आहे। तदनंतर खरं तर तुम्ही आता विचारलात की अनुभवाच्या आधारे तुम्ही कोणत्या प्रकारे काम करणार आहात। खरं तर आता तुम्ही बघितलं असाल की आता जे 6-7 महिन्यापूर्वी सत्तांतर झालेलं आहे आणि भाजपाचे जे आमचे वरिष्ठ नेते आहेत माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय नारायणराव राणे साहेब, सन्माननीय निलेशजी राणे साहेब, सन्माननीय नितेशजी राणे साहेब असतील, त्याचबरोबर भाजपाचे सर्व जी लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे संपूर्ण जिल्हा पातळीवर पदाधिकारी म्हणून काम करतात त्यांच्या माध्यमातून खरं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्ही विकास निधी आणणार आहोत। या ठिकाणी तुम्हाला आणखीन सांगतोय की सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष राजन तिले यांच्या माध्यमातून पण बऱ्याच वरिष्ठ पातळीवरती आमच्या बोलणी चालू असल्याकारणाने या ठिकाणी विकास निधी हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्ही आणणार आहोत। गेल्या 5 वर्षाचा विचार करता पावशी मिटक्याच्या वाडीमध्ये कोणत्याही प्रकारचं विकास काम झालं नाही। खरं तर समोरच्याने एक जाहीरनामा पण प्रसिद्ध केलेला आहे की आम्ही हे काम केलं, तर जागेवरती आज तुम्ही बघितलं असेल तर कुठेही काम दिसत नाही। आज तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात हा खरं तर ब्राह्मणदेव मंदिरकडे जाणारा रस्ता आहे आणि गेली 5 वर्ष या ठिकाणी लोकांची मागणी आहे की हा रस्ता पूर्ण करा। खरं तर एक साधी मोरी होती, 5-25 हजार रुपये खर्च करून ती करण्याची तयारी दाखवली असती तर आज लोकांपर्यंत घरोघरी फिरण्याची पण त्यांना वेळ आली नसती। राजकारण करत असताना समाजकारण हा मुख्य केंद्रबिंदू ठेवून आपण खरं तर काम करत असतो, परंतु समाजकारणात ज्यामुळे समोरची संपूर्ण जी शिवसेना असेल ती असफल झालेली आहे। खरं तर सन्माननीय वैभव नाईक असतील आमदार हे पण घरोघरी निवडणुकीच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेले होते, परंतु आज रोजी बघितलं तर विकासाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचू शकले नसल्यामुळे संपूर्ण पावशी गावामध्ये त्यांच्याबद्दलची एक नाराजी आहे। या ठिकाणी आमचे सरपंच पदाचे जे उमेदवार आहेत
अर्पिता आनंद शेलटे यांच्या बाबतीत विचार केला असता तर ते स्वतः पदवीधर आहेत. स्वतः यापूर्वी त्यांना राजकारणाची पूर्णतः माहिती आहे. तदनंतर ते स्वतः व्यावसायिक आहेत आणि व्यावसायिक असल्याकारणाने स्वतः व्यावसायिक असल्यामुळे त्यांना माहिती ते आपल्या ह्या संपूर्ण अनुभवाचा वापर करून केंद्रीय मंत्री सन्माननीय राणेसाहेब असतील किंवा सन्माननीय आमचे माननीय उपमुख्य सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी आणण्याचा प्रयत्न करतील. त्याचबरोबर त्यांचा मुख्य मोटो म्हणजे त्यांचा मुख्य केंद्रबिंदू आहे तो म्हणजे महिलांचं सक्षमीकरण आणि महिला सक्षमीकरणासाठी जे काही व्यवसाय असतील, जे काही वेगवेगळ्या योजना असतील, उपाययोजना असतील किंवा वेगवेगळ्या वैयक्तिक योजना असतील हे घरोघरी पोहोचवण्याचं काम ते संपूर्ण आपल्या माध्यमातून त्याचबरोबर त्यांच्याबरोबर संपूर्ण जी निवडून येणारी जी टीम आहे ह्या टीमच्या माध्यमातून करतील. मला 100% खात्री आहे आमचे 11ही सदस्य त्याचबरोबर सरपंच आहे बहुमताने या ठिकाणी निवडून येणार आहेत. अशाच प्रकारे आपण यापुढे मी 100% तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की या पुढचा तुम्ही ज्यावेळी इंटरव्ह्यू या ठिकाणी घ्यायला तुम्ही याल किंवा मुलाखत घ्यायला याल त्यावेळी विजयी या ठिकाणी मुलाखत आम्ही 100% या ठिकाणी देऊ. गुलाला आम्ही 100% उडवणार एवढी मला खात्री आहे. नक्कीच राणे साहेबांचे आणि भाजपचे विचार तळागाळात पोहोचतात यासाठी नेमका कसा प्रयत्न असणार? खरं तर राणेसाहेबांचे विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी यापूर्वीपासूनच आम्ही कार्यकर्ते म्हणून गेली 15 ते 16 वर्ष या ठिकाणी झटत आहोत. राणेसाहेबांचे विचार यापूर्वी तळागाळात पोहोचले आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळी मोदी सरकारची त्यावेळी लाट आलेली त्यावेळी खरं तर राणेसाहेबांच्या माध्यमात राणेसाहेबांचा या ठिकाणी पराभव झालेला होता. परंतु तो पराभव झाल्यानंतर पण राणेसाहेबांनी आपलं काम पूर्णतः चालू ठेवलं आहे. निलेश राणेसाहेब असतील, सन्माननीय नितेश राणेसाहेब असतील यांनी वैयक्तिक पातळीवर आज जे काम केलं त्यामुळे राणेसाहेबांबद्दल प्रत्येक घरोघरी जरी तुम्ही गेलात तरी तो घरोघरी विचारला तर तुम्हाला एक समजेल की राणेसाहेब प्रत्येकाच्या घराघरात पोहोचले आहेत, प्रत्येकाच्या मनामनात पोहोचले आहेत. आणि गेल्या 5 वर्षाचा अनुभव घेता सत्ता असताना पण सन्माननीय आमदार वैभव नाईक पूर्ण असफल ठरलेले असल्यामुळे राणेसाहेबांचे विचार घरोघरी पोहोचलेले आहेत. घरोघरी पोहोचवण्याच्या दृष्टीने आता आमची संपूर्ण टीम आहे या ठिकाणी मिटकेजवळचे ग्रामस्थ असतील, मिटकेवाडीची संपूर्ण टीम असेल, त्याचबरोबर आमचे पदाधिकारी आहेत, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, युवा पदाधिकारी असतील, महिला पदाधिकारी असतील किंवा बेसिकचे पदाधिकारी हे घरोघरी राणेसाहेबांचे विचार वेगळ्या माध्यमातून या ठिकाणी पोहोचवत आहेत. त्याचबरोबर MSMEच्या अंतर्गत जेवढे योजना आहेत त्या आम्ही राणेसाहेबांच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवणार आणि हा संपूर्ण याचा फलित म्हणून या ठिकाणी आम्ही या ग्रामपंचायतीचा विजय याचा गुलाल उधळणार आहोत. आपल्यासोबत थेट सरपंच पदाच्या उमेदवार अर्पिता शेलटे आहेत. मॅडम काय सांगाल? आपण देखील व्यावसायिक आहात. महिलांच्या सक्षमीकरणासाठी नेमका कसा प्रयत्न असणार आहे आपल्या माध्यमातून? माननीय केंद्रीय मंत्री राणे साहेब यांच्या माध्यमातून जे काही योजना असतील उद्योगाचे ते महिलांपर्यंत पोहोचवून ते पण स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतः उद्योग उभा करावा अशी माझी महिलांना खास आमंत्रण आहे. आणि जी काय असतील योजना ते महिलांपर्यंत पोहोचून बचत गट म्हणा किंवा इतर काही गोष्टी असतील ते महिलांपर्यंत पोहोचलं हे गरजेचं आहे. तेव्हाच कुठेतरी गावाचा विकास होईल हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. नक्कीच मॅडम. मी पुन्हा पप्या तवटे यांच्याकडे जातोय. सरतेशेवटी ग्रामस्थांना काय आवाहन करा? सरतेशेवटी ग्रामस्थांना मी एवढंच आवाहन करेन की केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार आहे हे भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि आपल्या गावाचा विकास करायचा असेल तर खरं तर वरिष्ठ जी सत्ता केंद्र असतात ते आपल्या हातात असणं गरजेचं असतं आणि दोन्ही सत्ता केंद्र आज भारतीय जनता पार्टीकडे म्हणजे राज्य सरकार असेल तर भारतीय जनता पार्टीचे प्रमुख जे आमचे माननीय उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब त्याचबरोबर केंद्रीय मंत्री सन्माननीय नारायण राणे साहेब असल्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी हा विचार करून त्याचबरोबर आमची जी सरपंच पदाची उमेदवार आहेत किंवा या ठिकाणचे 3 उमेदवार असतील, ओमकार करंगुटकर असतील, तदनंतर त्याचबरोबर या ठिकाणी लीला पवार म्हणून जे उमेदवार आहेत ते असतील किंवा या ठिकाणी स्नेहा पंडित म्हणून जे उमेदवार आहेत हे 3 उमेदवार सुशिक्षित आहेत. त्यांचं शिक्षण बघता तर सर्व उमेदवार पदवीधर आहेत आणि ह्या पदवीधर उमेदवारांना तुम्ही मतदान करून ज्यावेळी एखाद्या सभागृहात आपण जाता त्यावेळी त्याच्या शिक्षणाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते आणि हे सर्व सुशिक्षित उमेदवार असल्याकारणाने मी सर्व ग्रामस्थांना एवढंच आवाहन करतो की आपण या ठिकाणी आमची जी निशाणी आहे भारतीय जनता पार्टीच्या समर्थ पॅनल भारतीय जनता पार्टी पुरस्कृत समर्थ पॅनल जे आहे त्या समर्थ पॅनलची जी निशाणी आहे की शिलाई मशीन सरपंच पदाच्या उमेदवारांची निशाणी आहे शिलाई मशीन त्याचबरोबर फॅन टेबल आणि फॅन ह्या फॅन टेबल आणि छत्री ह्या 3 निशाणीवरती आपण 3 निशाणी समोरील बटन दाबून तुम्ही या ठिकाणी विजयात आपण सहभागी व्हा. 100% मी या ठिकाणी खात्री देतो की पुढचा विकास आम्ही आमच्या माध्यमातून 100% विकासाची गंगा या ठिकाणी मिटकेजवाडी ग्रामस्थांमध्ये आणू एवढंच या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांना आवाहन करतो की सरपंच पदाचे जे उमेदवार अर्पिता आनंद शेलटे त्यांची जी निशाणी आहे या ठिकाणी शिलाई मशीन त्यांच्या समोरील बटन दाबून आपण या मोठ्या विजयात सहभागी व्हावं. त्याचबरोबर या ठिकाणी स्नेहा पंडित आहेत, त्याचबरोबर आमचे ओमकार करंगुटकर आहेत, त्याचबरोबर आमच्या लीना पवार आहेत. ह्या 3 उमेदवारांच्या समोरील बटन दाबून आपण आम्हाला या ठिकाणी विजय मिळवून द्यावा एवढंच या ठिकाणी आवाहन करतो. या ठिकाणी सर्व आपल्या उमेदवारांना मत देऊन विजयी करावं अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते माजी सरपंच श्रीपाद उर्फ पप्या तवटे यांनी केलंय. चिन्मय घुगळे, कोकणशाही, पावशी.
रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।